आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सावंतवाडीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनी येथे सुरू असलेल्या मुंबई विद्यापीठ सिंधुदुर्ग उपकेंद्राच्या दुरावस्थेबाबत व प्रशासनाच्या अनास्थेबाबत कोकण साधनं केलेल्या वृत्ताची गंभीर दखल मुंबई विद्यापीठाच्या सिनेट सदस्यांकडून घेण्यात आली। त्यांनी आज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांना याबाबत पत्र दिले आहे। तसंच याबाबत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री राज्यपालांचंही लक्ष वेधू, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देणार नाही असा विश्वास मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्रदीप सावंत यांनी व्यक्त केला आहे। पाहूयात या विषयाबाबतचं पत्र मुंबई विद्यापीठाला देत युवा सेना सिनेट सदस्यांकडून याबाबत कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे। यात मुंबई विद्यापीठ भौगोलिक दृष्ट्या अतिशय मोठा परिसर आहे, त्यामुळे विद्यापीठात आणि संलग्नित महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आणि निगडित प्रशासकीय कामासाठी मुंबईत येणं जिकिरीचं असतं। त्यामुळे मुंबई विद्यापीठानं विविध ठिकाणी उपकेंद्र जसं की ठाणे, कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी भागात सुरू केलंय, पण अनेक उपकेंद्रांमध्ये विद्यार्थ्यांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध नाहीत। त्यापैकी सिंधुदुर्ग उपकेंद्र, ज्याचं अनावरण तत्कालीन महामहिम राज्यपाल आणि स्थानिक बड्या नेत्यांच्या उपस्थितीत झालं होतं, त्या परिसराची एक चित्रफित आली असून त्यामध्ये उपकेंद्र, तेथील वर्ग आदींची पडझड झालेली दिसते। किंबहुना विद्यार्थी बसत होते तेथील छताचा भाग कोसळलाय। सुदैवानं हा प्रकार पहाटे घडल्यानं विद्यार्थी नव्हते, नाहीतर मोठा अपघात घडू शकला असता। तूर्त तेथील परिस्थिती कशी आहे याची माहिती मिळावी अशी आग्रही मागणी सदस्यांकडून विद्यापीठाकडे करण्यात आली आहे। यामुळे मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्रदीप सावंत, परमात्मा यादव, माजी सदस्य राजन कोळंबेकर आदी उपस्थित होते। मी पण एक कोकण सुपुत्रक आहे आणि तत्कालीन कुलगुरू सुभाष पेडणेकरांनी ते सब सेंटर चालू का केलं, कारण ते पण कोकण सुपुत्र होते। तुमच्या माध्यमातून तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कळलं आणि सर्वात मोठी शोकांतिका मला नंतर कळलं की आता ज्या नगराध्यक्ष आहेत त्यांचे मिस्टर देखील मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य आहेत। म्हणजे आमच्या विद्यापीठाने जर उदासीनता दाखवलीच आहे त्याबद्दल वाद नाही, पण एक सिनेट मेंबर म्हणून त्यांच्या मिस्टरांनी देखील सुमोठू जर याच्यात लक्ष घातलं असतं तर नक्कीच सिंधुदुर्गामधल्या मुलांचं भलं झालं असं। तुमच्या माध्यमातून आम्हाला विषय कळलाय, हा विषय आम्ही लावून धरला आणि काही करून तिथे पुन्हा जे आधीच्या स्वरूपात सब सेंटर होतं ते चालू करणार। या सगळ्या बाबतीत आम्ही लवकरच चंद्रकांत दादांची भेट घेऊ, शिक्षण मंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ। लक्षात घ्या, कोकणातले जरी ते इतर पक्षाचे लोक जरी असली तरी ते कोकण सुपुत्र आहेत। त्यांना कोकणातल्या मुलांबद्दल जर वाईट वाटत असेल तर नक्कीच सगळे आपल्याला सहकार्य करतील आणि जरी तिकडनं नाही झालं तर आम्ही राज्यपालांकडे वाचा फोडू, पण ते सब सेंटर तिकडनं हलू देणार नाही, सिंधुदुर्गामधल्या मुलांचं नुकसान होऊ देणार।